भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकरांचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सोपवला पदाचा राजीनामा. अजित पवार किती टॅक्स भरतात हे जनतेला माहिती आहे. दबानियांच्या अजितदादांवरील टीकेला सूरज चव्हाण यांचं उत्तर. राज ठाकरेंना नाही पण इतरांना आरक्षणाची गरज. एसीमध्ये बसलेल्यांना आरक्षणाची किंमत कळणार नाही. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी राज ठाकरे यांना सुनावलं. काल नारळ शेण फेकणारे दिल्लीच्या अब्दालीचे कार्यकर्ते अहमदच्या अब्दालीची सुपारी घेऊन काही लोक काम करतात. मनसेच्या राड्यावरती राऊतांची प्रतिक्रिया. घोटाळ्याचा तपास करणारेच घोटाळ्यामध्ये सहभागी. हिंडनबर्गच्या सेबी अध्यक्षांवरील आरोपानंतर काँग्रेसचं ट्विट. कोरडोवाडी येथे मराठा समाजानं अडवली शरद पवारांची गाडी. आरक्षणाबद्दल भूमिका स्पष्ट करण्याची मराठा समाजाची मागणी. राज ठाकरेच पवारांच्या घराचे उंबरठे झिजवायचे. राज ठाकरेंच्या सोंगटी टीकेला राऊतांचं जोरदार प्रत्युत्तर. सेबीच्या अध्यक्षांची बनावट. परदेशी कंपन्यांमध्ये भागीदारी. अमेरिकन संस्था हिंडनबर्ग रिसर्चच्या अहवालात दावा. सेबीचे अध्यक्ष माधवी पुरी बुज यांनी मात्र आरोप फेटाळले. नागपूरमध्ये नागरिकांचं सिमेंटच्या रस्त्यांच्या विरोधात आंदोलन. आणखीन सिमेंटचे रस्ते न बनवण्याची नागरिकांची मागणी. विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाला 40 जागा देण्यात याव्या. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस मोईन शेख यांची मागणी. काँग्रेस आमदार विक्रम सावंतांच्या रूमचा स्लॅब कोसळला. आमदार निवासातील रूम नंबर 401 स्लॅब कोसळला. बांगलादेशातील अराजकतेला अमेरिका जबाबदार. अमेरिकेनं कट रचून मला सत्तेवरून हटवलं. शेख हसीना यांचा अमेरिकेवर गंभीर आरोप. पुण्यामध्ये सकल धनगर समाजाचा एल्गार. अंमलबजावणी केली नाही तर एकाही पक्षाला धनगर मतदान करणार नाहीत. सकल धनगर समाजाची ठोस भूमिका. पंढरपूर सांगोला आणि म्हाड्यामध्ये महायुतीत बंडखोरीचं वारं. दीपक साळुंके पाटील बबनदादा शिंदे बंडखोरीच्या तयारीत. छत्रपती संभाजीनगरमध्ये रोज 1000 डेंग्यू सदृश्य तर 10000 हिवतापाचे रुग्ण. शहरातील 25 पॉईंट डेंजर झोनमध्ये. हरियाणा सरकारकडून शाळांना नवे आदेश. तर गुड मॉर्निंगच्या ऐवजी जय हिंद म्हणण्याचे निर्देश. 15 ऑगस्टपासून नवे आदेश लागू होणार. नवी मुंबईतील पालिका शाळांची वेळ उद्यापासून बदलणार. महापालिका शाळा 3 सत्रात भरवण्याचं नियोजन. लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा.